बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. भारतात युद्ध सज्जतेचा भाग म्हणून देवगडात मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. देवगड एसटी स्टँड मध्ये हे मॉक ड्रिल झालं. केंद्रीय गृह मंत्रालयानं देशभरातील विविध राज्यांना मॉक ड्रिल घेण्याचे निर्देश दिलेत. देवगड एसटी स्टँड इथं युद्धकाळातील उपाययोजनांचा सराव त्याअंतर्गत घेण्यात आला. आज गृह मंत्रालयाद्वारे पूर्ण राज्यामध्ये देशामध्ये जॉबला आयोजित करण्याच्या सूचना दिल्या युद्ध परिस्थिती तोंड देण्यासाठी सज्ज झाला असून या ठिकाणी पहिलंच हे मॉकड्रिल निश्चितपणे यशस्वी झाला आहे असं म्हटल्यास काही वावग राहणार नाही. सिंधुदुर्ग 24 दयानंद मागणे देवगड. त्यामार्फत आरोग्य विभागामार्फत आपण पेशंट त्या प्रतीक्षेमध्ये कसा समाविष्ट होऊ शकतो त्याच्याविषयी मॉकड्रिल घेतलं आणि याचं प्रात्यक्षिक पूर्ण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.